आज आज कपडे तर बघा, टी शर्ट वगैरे बघा घेते. आज कुणालचे बाबा ना जाम खुश आहे. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे ना मी देते. काय शब्द लप्पू धापी अजून काय ते तुला नाही माहिती, ते एका पतंगवाला माहिती पडतं. हा बघा समोर कसा कचरा करून ठेवला आहे दोघांनी. ते आज काम मध्ये वाढलंय. सात वाजले सकाळचे. आज आमच्याकडे जरा घाई गडबड आहे. हे बघा कुणालचे बाबा आता गेले आंघोळीला. कुणालचे आंघोळ झाले. आज दोघं पण चाललेत, म्हणजे कुणालचे बाबा चाललेत कामासाठी बाहेर गाडीवरती. तर पटापट आंघोळ्या करून आणि इथं नाश्ता करून निघतील. घसा ना हे होतो थंडीने. आणि लाईट आमच्याकडे काल रात्रीपासून गेलेली आहे, अजून लाईट आलेली नाही आहे. त्याच्यामुळे सगळी गडबड झालेली आहे आज. बघू आता कधी येते ते लाईट. चला बाबा पटापट आता ह्यांना नाश्ता वगैरे बनवून देते आणि नंतरला बाकीच्या कामाला सुरुवात. शर्ट घालून जा ना. आणि इथे आज नाश्त्यामध्ये बघा कांदा पोहे बनवलेत खूप दिवसानंतर. त्यात टाकते थोडीशी कोथिंबीर. दूध गरम करत ठेवलंय. पाखरं गिरट्या घालतात. दोघांची तयारी चाललेली आहे. मध्ये ना एका आपल्या आईने कमेंट केलेली की डिशमध्ये त्यांना खायला वगैरे द्या. पण काय होतं माहिती आहे का, डिशमध्ये तुम्ही ठेवलात ना तर ते खात नाही. पाणी पण तुम्ही ठेवलात ना असं भरून तरी पण पित नाही पाणी. आम्ही कसं ठेवतो पाणी वगैरे, पण ते काय करतात झाडं असतात ना, झाडांच्या मधलं म्हणजे आपण जे पाणी ओततो ना झाडांमध्ये त्यातलं जाऊन ते पितात. कारण बरेच वेळा आम्ही ना बघितलेलं आहे ते, आमचं लक्ष असतं. त्याच्यामुळे आता हे बघा आता बघा येतील. नाही डिशमध्ये नाहीच खात ते. किती तुम्ही काही करा. आता दिसले ना आता चालू होऊन जाईल त्यांचं. हे टब वगैरे ना आमच्याकडे बघा असे भरलेले असतात पाण्याचे. मागच्या साईडला पण बालद्या वगैरे भरलेले असतात. पण तोंड घालतच नाही ना अजिबात. नाही ते पाणी झाडांमधलंच ना. आणि बघा आज आज कपडे तर बघा, टी शर्ट वगैरे बघा. लेकाची टी शर्ट घातली, लेकाची कुणालची. चांगली दिसते टी शर्ट पण. टोपीवाली आहे टोपीवाली. कुणाला कुठली टी शर्ट बोलतो ह्याला? उडी. थंडी भरणार पण उडी. बघ किती खुश आहे बघ. चला दोघं जण निघाले. आडा लावून घेते आडा. सगळं घेतलं ना कुणाला पाण्याची वॉटर बिटल. फोन घेतला का? त्याचे फोन विसरले होते. बाय बाय. करते फोन करा मला. आता किती वाजता येतात काय माहिती. ते आता कुणाला ट्युशनला सोडतील आणि मग पुढे आपलं भाडं आहे ना त्यांना घेणार. गेले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर चला आता किचनचं आवरायचं आहे. लाईट नसल्यामुळे रात्री सगळं राहिलं किचनचं, भांडी वगैरे घासायची. आता म्हटलं सगळ्यात अगोदर तेच करून घेते. आज कुणालचे बाबा ना जाम खुश आहेत, कारण बऱ्याच दिवसानंतर भाडं लागलं आहे गाडीला. मला वाटतं तुमच्याशी मी शेअर केलं होतं मागे, एक व्हिडिओ पण मी टाकला होता की रेंटचा आम्ही चालू केलेला आहे. तर थोडंफार सुरुवात झाली होती, पण आमचं असं चालू आहे रेंटचं. म्हणजे अधूनमधून
येतात फोन तेव्हा जातात कुणालचे बाबा, म्हणजे फारसं असं लांब नाही पण जवळपास कधी कधी असतं. आणि मुंबईला पण जातात ते, जर का भाडं असेल ना तर जातात मुंबईला पण. तर तुम्हाला कोणाला जर का हवं असेल तर जरूर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे ना मी देते ह्या व्हिडिओच्या, किंवा प्रत्येक आता ह्याच्यापुढे मी व्हिडिओ टाकीन ना त्याच्या खाली कॉन्टॅक्ट नंबर देत जाईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तुम्ही जरूर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आज जे गेलेत ना कुणालचे बाबा, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी काल संध्याकाळी कॉल केला आणि म्हणजे मुंबईवरून ते येणार आहेत, तेव्हा ते आता गेलेत कुणालच्या बाबा त्यांना घ्यायला. कुठे गेला जाऊ नको कुठं, कशी घाण करून ठेवले. जॅक कुठं जॅक? कुठे गेलेला? घरी गेलेला? कुठे गेलेला? या आणि इथे मी आज ना वाटण काढते कांदा खोबऱ्याचं. तर हा बघा कांदा झाला आहे लालसर भाजून आणि खोबरं पण बघा होत आलं बघा. पण लाईट नाही ना, मसाला कसा वाटायचा हा प्रश्न पडला आहे. बघू थोडा वेळ वाट बघूया, नाहीतर मग पाट्यावरती वाटावं लागेल मसाला. ह्यात थोडीशी लसूण पण टाकणार नंतरला वाटतेवेळी. आणि आलं कुठे गेला रे? हा बघा भावेश आलाय आपला आणि जॅक आणि रॉनी. सकाळी दोघं जण होते माझ्या जोडीला, जॅक पण आला होता आणि रॉनी पण होता मगाशी. भावेश आत्ताच आला, 5 मिनटं झाले. लागेल तो ह्याचा आहे, घोटवेल आहे, काटे असतात त्याला. कितीला घेतली पतंग भावेश? भावेश मला आम्हाला त्याशी सांगतो ही एक पतंग तो 20 रुपयाला. मुंबईला कितीला भेटते रे? 5 रुपयाला. डबल टिबल बोलतात, भाव घेतात. सांगत होतं त्याशी आम्हाला. आणि पतंग त्याला मिळतच नव्हती मेन म्हणजे विकत. तर त्याविषयी त्यांनी कुठून कुठून शोधून शोधून एक पतंग त्याला मिळाली आणि ती पण 20 रुपयाला. त्याच्यामुळे मग तो थोडासा जरा नाराज झालेला की एवढे पैसे घेतले माझे. काय रे भावेश? हा मग किती घेतल्यास तू? 2 घेतल्यास? मग आहेत का फाटल्या? हम्म 11 वाजले सकाळचे आणि बहुतेक घरातलं काम की नाही मी आटपून घेतलं. देवपूजा माझी ना आत्ताच झाली. अजून काही कुणालचे बाबा आले नाही आहेत. त्यांचा मगाशी फोन आलेला की एक अर्धा तास जाईल त्यांना यायला अजून.
जेवण करायचं बाकी आहे. म्हणजे थोडंसं अजून व्हिडिओचं थोडंसं काम माझं बाकी आहे, ते म्हटलं करून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. लाईट अजून काही आलेली नाही. आता सकाळी 2दा फोन केलेला आहे, पण येईल मला वाटतं 11:30पर्यंत यायला पाहिजे. त्यांचं काम तिकडे चालू असेल. फोनची चार्जिंग उतरायला आलेली आहे. आता मला वाटतं थोडीशीच बॅटरी राहिलेली आहे. मला वाटतं एक 5 ते 10% बॅटरी शिल्लक आहे. त्याच्यामुळे जितकं शक्य होतं तितकं मी शूटिंग करून घेतलेलं आहे. आता लाईट आली का लगेच पहिला फोन चार्ज करून घेणार आणि मग बाकीचं सगळं काम सुरुवात होईल. त्याच्यामुळे आता पुढे बघूया आता शूटिंग कसं काय करायचं ते. आज एकटी होती त्याच्यामुळे जरा म्हणजे भीती अशी नाही, पण थोडंसं असं एकटं राहायची सवय नाही ना, त्याच्यामुळे असं कसं तरी वाटत होतं. पण येतील आता 15-20 मिनटात येतीलच ते. आपली चार्जिंग कमी आहे फोनची, त्याच्यामुळे मी आता जरा थांबते इथेच. नंतर थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. संध्याकाळची वेळ आहे, 5:30 वाजलेत. म्हणजे सकाळी 11 वाजता काहीतरी मी तुमच्याशी बोलली आणि नंतरला फोन चार्जिंग म्हणजे चार्जिंग बघा नव्हती. तुम्हाला मी सांगितलं होतं. दुपारी फोन चार्ज व्हायला 2-2:30 वाजले. तोपर्यंत जे काय होतं घरातच सगळं आटपलं. कुणालच्या बाबांना 11:30 पावणे 12च्या दरम्यान घरी आले. ते बघा मागे कुठे गेले, नाही बघा ह्या साईडला आहेत. आज आमच्याकडे पतंग उडवायचा कार्यक्रम चाललेला आहे. आज ते जाम खुश आहेत, कारण खूप दिवसानंतर ते कामासाठी गेले होते बाहेर. म्हणजे चालू झालेलं आहे थोडं थोडं. पतंग उडवतो ना आपण, बघूया. हां माझी चप्पल, थांबा चप्पल शोधते. कुठे असते काय समजत नाही बाबा. चप्पला ना एकदा इकडे या तिकडे शोधाव्या लागतात. आणि ह्या दगडी की नाही पायाला लागून लागून पायाची चामडी माझी सगळी गेलेली आहे. जाम पायानं त्रास होतो माझ्या. आपण बिना चपलेचे फिरल्यानंतर. आणि हे बघा इकडे आत्ताच सगळं धुवून वर घेतलं. इथे ओलं बघा आहे अजून. पाणी वगैरे पण आत्ताच भरलं आम्ही. आणि हा बघा हा सुकलेला कचरा तो जाळायचा आहे. त्याला असंच ठेवलं, सकाळी झाडून ठेवला तसंच राहिला. किती पसारा उचलला ना तरी तसंच. या उडाली पतंग, उडाली पतंग. कुणाला आमचं आहे आतमध्ये, त्याचं चाललेलं आहे पेंटिंगचं. उडली पतंग, उडली. उडली पतंग. हा अरे उंच गेली भावेश. ती पतंग ती पुढे नाही बघा, खाली येते. काय थाप खाते ती पतंग, थाप खाते. धाप मोड, धाप आहे, धाप आहे बाबा. आली खाली. थाप मोड जा आणि त्या गोष्टी ते कर. धाप मोड म्हणजे काय? वाकून नको पुरी. वाकवती जा. बघा याचा कट्टीत मोड. कट्टी नको तोडू. कट्टी तोडू नको, ती बरोबर जाईल वर. जाणार ती मस्त. एकदा वारा जोरात आला ना भाया, लप्पू आहे पतंग, मस्त वर जाईल एकदम. काय शब्द, लप्पू, धापी, अजून काय? ते तुला नाही माहिती, ते पतंगवाल्यांना माहिती पडतं. असं आहे का हे? या वर्षीची पहिली पतंग ना? यावर्षी पतंग उडायला पडते. भाव्याच्या नावाने चांगलं. तो कसा डोक्याला चोलतोय. गेली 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 बघा, अडकली. 20 रुपये भावाची जातीला. 20 रुपयाची पतंग आहे. एकदा पतंग भेटत नाही बिचारावर, कुठून शोधून शोधून आणला नाही पतंग. फिरकी पकड. हे काका कबड्डी क्रिकेट सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे. संक्रांत आवडीचा सण आहे काकाचा, पण काय गावी आल्यापासून संक्रांत वगैरे काय नाही करायला मिळत आहे. त्याशी भरपूर नाराज होते. हा हे तो पक्षी पण त्या पतंगीच्या बघितलं भोवती भोवती फिरतोय. वारा या साईडला वाटतंय. वारा मागचा आहे, दिशा बदलते. तो बघ आता पुढे जायला गेला. बघा आता कोण कोण आले पतंगी उडवायला. रॉनी आला, साहिल पण आला. तो बघा त्यांनी बघितले ना, अरे अरे लांब लांब. हा आला का नुसता अंगावरतीच उड्या मारतो सरळ. बोला लाडा येतो ना एकदम. बस खाली खाली बस, खाली बस.
मुलांना जाम हौसा पतंग उडवायची. तेव्हा किती उंच गेले पतंग. कुणाच्या बाबांना खूप हौस आहे पतंग उडवायची खूप. त्या दिवशी नाराज होते, संक्रांत होते ना त्या दिवशी. कारण दरवर्षी ना मुंबईला असताना ते मांजा फिरकी विकत आणायचे, पतंगी. ए कापली वाटतं. नाही नाही साहिल उडवतो आता. साहिलने बघितलं वाटतं लांबनं, तेव्हा तो आला धावत धावत. हा साहिल अय्या गेली 20 रुपयाची पतंग. आई शपथ भावेश 20 रुपयाची पतंग. त्यांनी त्याची कागदाच्या बनवलेला बघितलं ना, मस्त बनवली पेपरच्या. लांब वरती अडकली होती मस्त. हा फाटली असेल पण ती. तिकडे ह्याच्याजवळ जाऊन पडली असेल. इथे झाडं भरपूर आहेत ना त्याच्यामुळे इकडे काय गवतात मांजा अडकतो खाली. नाही नाही पण इथे पण खुलली पाहिजे ना. वरचा मांजा सोड घेतला ना खाली हा त्याच्यात अडकणार आणि तुटतं ह्याच्यात. अच्छा हा. माती मैदान पाहिजे. आता कुठे धरणाकडे गेलेत ना. हा तिकडे ओपन आहे सगळं. नाही आणि गवत असेल तर तिथे पण त्यांना त्रास होतो. खाटी अडकला की निघत नाही ना गवतातून मांजा. काय मग आजचा दिवस काय चांगला गेला ना आजचा दिवस. दाढी बिडी पण करून झाले बघा. बाजारात गेले होते ना. काय काय बाहेर गेलेलो मग बरं. जाऊन हे भाडं बांधायला घेऊन येतात दोरीने बांधून ठेवाय. माझं एडिटिंग बाकी आहे. दादा मग तू इथं कशाला उभी आहे? काम ना जरा मला 5 मिनिटं रिलॅक्स होते. मी असं डोळे ना दुखतात माझ्यासारखे ते पोरमध्ये. आता जरासं हे वाटलं का नंतर जाईन. मग कुणाला बोलव. ते पाणी टाकायचं तिकडे पुढे ना ते 4-5 झाडच बाकी आहेत ते टाकूया आता थोड्या वेळाने. अजून किती कामं आमचे बाकी आहेत बापरे. आज आपल्या आड्याचं काय नाही काम झालं ना, सगळं बाकी आहे ना. आड्याचं आज काय राहायचं आलंच नाही. सकाळी जाळी टाकली तेवढी. आपण ती जाळी पण बांधायची बाकी आहे ना. करतोय वेड्यावाकडे चाललंय. बांधली की झाली आता. किती पायाला दगडी टुपल्या माझ्या माहिती. पायाची माझ्या चांबडी नुसून निघाले माहिती. एवढं जाम दुखतात म्हणजे पाय मातीवरनं चालताना. हां नाही नाही कधी कधी काय असतं आपण घाईमध्ये चप्पलाकडे टाकतो आणि मग ना आता कुठे म्हटलं चप्पल शोधत बसणार मग सरळ त्या मातीमध्ये जातो. त्याच्यामुळे मग त्रास होतो पायांना. बाकी काय नाही. भित्र्या काय बघितलं आज दिवसभर इकडंच आहे आपल्याकडे. आज गेलेलं नाही. चिकन मच्छीचा मी वास आलेला नाही ना मच्छीचं नाही. तू सकाळी गेलास ना तिथपासून तो इथे आहे. त्याला माहिती आहे आज मी घरी एकटी आहे. तो जॅक पण होता आणि दोघं पण होते. त्याच्यामुळे मी आवाज कसला येतो बघते तर दोघं जण. मी दरवाजा बंद केलेला ना पुढचा आणि मागचा ह्याच्यामध्ये होती. दोघं पण आलेले. हा आज बघा दिवसभर गेलेला नाही रॉनी. दुपारी पण तिकडे झोपलेला होता. तिकडे पण आहेत 2-4. तर चला मित्रमैत्रिणींनो आता दिवस मावळायला आलाय. एक 10-15 मिनटात इथे बसतो आणि मग घरी जायचं. माझी की नाही आज एडिटिंग बाकी आहे. या लाईटीमुळे की नाही सगळा घोळ झालेला आहे. सगळं काम आमचं आज लेट झालेलं आहे. तर चला व्हिडिओ आता आजचा इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.